वाळपय सत्तरी तालुक्यात खासदार निधीतल्यान आता मेरेन 700 प्रकल्प चालीक लागल्यात आणि फुडल्या काळात आनीकय प्रकल्प तयार जातले अशी माहिती उत्तर गोयचे खासदार आणि केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक हांणी दिल्या। वेदशास्त्र संवर्धक मंडळ ट्रस्ट आंबडे सत्तरी संचालित सर्गेस्त गोविंद शास्त्री भावे पाठशाळेच्या उद्घाटन सुवाळ्यात ते उलयताले। ह्या वेळार विरोधी पक्ष फुडारी प्रतापसिंग राणे, भौशीक बांदकाम मंत्री सुदीन ढवळीकर आणि हेरूय हजर असले। RDX खातीर वाळपयच्यान दिनेश करपे। सत्याग्रही म्हणून गेले त्यामुळे हवे असतील प्रत्येक घरामध्ये एक या सगळ्या गोष्टी चांगलं मार्गदर्शन आपल्या प्रशासनाचे स्वाभिमान ह्या आपल्या ह्या भागातले श्री गोविंद शास्त्री आम्हाला पुष्कळ वाळपय मतदारसंघ संपूर्ण उत्तर गोव्यात कमीत कमी आम्ही 700 प्रोजेक्ट केले। गेल्या 3 ह्याच्यामध्ये आम्ही 700 प्रोजेक्ट केले। 3 टर्म तुम्हाला अधिकार दिला, निवडून दिलं। चौथ्याचे काम चालू आहे। कमीत कमी 150 प्रोजेक्ट आम्ही हल्ली घेतलेले आहेत। राहिलेल्या ह्याच्यात आणखी जवळजवळ 300 पर्यंत आणि 150 पर्यंत आपण जाऊन पण असे एकूण एक प्रकल्प अशा पद्धतीने चांगला झालेला आहे आणि पैशाचा सदुपयोग निश्चितपणे अशा पद्धतीने झालेला आहे। त्यामुळे मला सांगायला निश्चितपणे आनंद वाटतोय। वेदशास्त्र संवर्धक मंडळ ट्रस्ट आंबेडकर या संस्थेच्या हातात हे सभागृह देण्यास खूप आनंद होत आहे। त्याने चांगल्या कामाचा मुहूर्त, चांगल्या कामासाठी ही जागेचा वापर केलेला आहे। आताच ज्यांनी ही जागा दिली, खरोखर प्रकल्प खासदार निधीचे प्रकल्प कधी उभे राहतात जेव्हा कुणीतरी दाता आपली जमीन कुठेतरी दान करतो त्यावरच हे सगळे प्रकल्प उभे आहेत। आणि मला सांगायला मोठा अभिमानाने सांगावं असं वाटतं की या सत्तरी भागात जे काही अशा तऱ्हेचे सभागृह असू दे किंवा अन्य काही प्रकल्प असू दे, या दान दिलेल्या दात्यांच्या कामामुळे ते सगळं झालेलं आहे। आणि मला खूप आनंद होतो की प्रत्येक गावात काही ना काही खासदार निधीच्या माध्यमातून आपण उभं केलेलं आहे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने। आणि मला आनंद वाटतो की तुम्ही दिलेल्या अधिकाराचा वापर आम्ही या गावागावासाठी केला आहे हे बघून मला खूप आनंद वाटतो। संस्कृतीचं पालन जर आपण करणार तर ह्या पाठशाळेची आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे। आजच्या परिस्थितीमध्ये ज्याप्रमाणे आपण गोवा किंवा इतर भारताच्या इतर राज्यांचा विचार करतो तेव्हा आम्हाला हे पटवून दिसतं। आपली भाषाच घ्या, कोकणी मराठी असू दे किंवा इतर भाषा, आपल्या भाषा आपल्याला प्रिय असायला पाहिजे, पण आज ते नाही आहे। आपण विचार करायला पाहिजे की आपली मुलं आपल्या शाळेत का जाते आणि हे करणं प्राप्त आहे असं मला वाटायला लागतं। आणि तो जर विचार ह्यावेळी आपण केला नाही, संस्कृत भाषेचा विचार ह्यावेळी जर आपण केला नाही तर पुढच्या पिढी आम्हाला विचारू शकते की यावेळी त्यावेळी जे राजकारणी कार्यरत होते त्यांनी काय हे केलं।